राज्यासह देशातल्या तरुणींसाठी एक महत्त्वाची बातमी. आपला जीवनसाथी निवडण्यासाठी तुम्ही जर कोणत्या मॅट्रिमोनियल साईटवर रजिस्ट्रेशन केलं असेल तर ही बातमी तुम्हाला पाहायलाच हवी, कारण मॅट्रिमोनियल साईटवर खोटी ओळख सांगून तब्बल 250 जास्त तरुणींना फसवणाऱ्या 2 गुन्हेगारांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी जेरबंद केलंय. पाहुयात या आधुनिक लखोबांची बातमी आणि जाणून घेऊया त्यांच्या मोडस ऑपरेंडी संदर्भात बरंच काही. अभव कश्यप, अदित व्यास, अघव अग्निहोत्री, अभव व्यास, आश्विक शुक्ला, अवध व्यास, अदितांश अग्निहोत्री. चेहरा एकच, मात्र ओळख वेगवेगळी. कधी केंद्र सरकारचे अधिकारी तर कधी गर्भश्रीमंत व्यावसायिक अशी ओळख सांगून एक नाही, दोन नाही, तर तब्बल 250 जास्त महिलांना फसवणारे हे आहेत राजस्थानमधले 2 फुरटे, निशांत ननवाना आणि हर्षद शर्मा. या दोघांनी फक्त राज्यातील नाही तर देशभरातील तब्बल 255 मुलींना लग्नाचं आमिष दाखवून फसवलं. अनेकींचं आर्थिक, काहींचं तर शारीरिक शोषण सुद्धा केलं. मात्र यांच्या फसवणूक आणि शोषणाविरोधात राज्यातल्या एका तरुणीने आवाज उठवला आणि या भामट्यांचं पितळ उघडं पडलं. या दोघांनी केंद्र सरकारमध्ये नोकरीत असल्याचं भासून मॅट्रिमोनियल साईटवर बनावट एक खातं तयार करून आत्तापर्यंत 250 अधिक तरुणींना फसवलेलं आहे. बहुतांश मुलींचं शोषण केलेलं आहे, आर्थिक शोषण, आणि त्यांच्यावर अत्याचारही केलेले आहेत. आणि या लखोबा लोखंडेंचं हे सगळं ऐवज पोलिसांनी जप्त केलेलं आहेत. अत्यंत महागडे मोबाईल, वेगवेगळ्या प्रकारची सगळी जी आहेत ते आय डी कार्ड, आणि इथे बघितले तर 75 लाखांहून जास्त रोकड रक्कम जी त्यांनी मुलींकडनं त्यांना फसून खोटं बोलून हस्तगत केली होती. ही सगळी पोलिसांची टीम आहे ज्यांनी बेंगलोर आणि इतर राज्यामध्ये जाऊन या सगळ्या प्रकरणाचा तपास केला आणि या दोघांना आता जेरबंद केलेलं आहे. पोलिसांनी या म्हणजे खूपच छान काम केलेलं आहे. माझ्याकडे या लोक दोघांनी फसवलेल्या 3 मुली आल्या होत्या. त्या संबंधित मुलींना घेऊन मी माननीय पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश सर यांना भेटले. त्यांना बोलल्यानंतर, भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला डॉक्टर विवेक मुळीकर सर, सिनियर PI वाकड पोलीस स्टेशन यांना भेटायला सांगितलं. त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या टीमनी खूप याच्यामध्ये कष्ट मेहनत घेतली आणि या दोघांना पकडलं गेलं. आणि याच्यामुळे ज्या मुली वाचल्या, कितीतरी मुली वाचल्या असं मी म्हणेल. आणि हे खरंच खूप मोठं यश आहे आणि त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद मानते कृष्णप्रकाश सर, डॉक्टर विवेक मुळीकर सर आणि त्यांच्या पूर्ण टीमचं. स्वतःची ओळख म्हणजे हे सांगायचं की आम्ही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये नोकरी लावत, सेंट्रल मिनिस्ट्रीमध्ये नोकरी लावत. आणि आता तर कळालं की जी नावं त्यांनी या मुलींना सांगितलेली होती ती खोटी नावं आहेत, त्यांची खरी नावं वेगळीच आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल आता शूटिंगमध्ये की त्यांचे भरपूर आयकार्ड खोट्या नावाने, आयकार्ड, पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं त्यांनी बनवलेलं आहे. पुण्यात 91, बंगलोरमध्ये 142 आणि गुरगावमध्ये 22 अशा एकूण 255 मुलींना या भामट्यांनी फसवलं. मुलींना आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी या दोघांनी मॅट्रिमोनियल साईटवर फेक अकाउंट तयार केलेलं होतं. लाखो रुपये किमतीच्या अशा आलिशान गाड्यांमधनं आरोपी विशाल आणि निशांत मुलींना भेटायला यायचे. त्यानंतर ते त्यांना हॉटेलवर घेऊन जायचे आणि पुढील प्रत्येक बिलाची रक्कम ते मुलींनाच द्यायला सांगायचे, जेणेकरून पकडल्या जरी गेलो तरी मुलींनीच आपल्याला हॉटेलमध्ये आणलं होतं असा बनाव त्यांना करायचा होता. मात्र पोलिसांनी या दोन्ही आरोपींना आता जेरबंद केलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे शेकडो जणींना गंडा घालणारे हे आरोपी अल्पशिक्षित आहेत. या दोघांनीही अनेक मुलींचं फक्त आर्थिकच नाही तर शारीरिक शोषण केल्याचीही कबुली दिलेली आहे. तपासादरम्यान या दोघांनी जे धक्कादायक खुलासे केल्यात ते ऐकून पोलीसही चक्रावून गेलेले आहेत. पोलिसांनी या दोन्ही आरोपींविरोधात बलात्कार फसवणुकीसारखे गंभीर गुन्हे दाखल करून त्यांची रवानगी जेलमध्ये केलेली आहे. 2 कार्स, अनेक घड्या महागडी, कॅमेरे, लॅपटॉप, 6-7 मोबाईल दोन्हीकडे, असा मिळून एकूण 75 लाखाचा माल सुमारास जप्त करण्यात आलेला आहे. गुरगाव पोलीस स्टेशन ला 2 गुन्हे दाखल आहे, तसेच 376-2 आणि चिटिंगचे, आणि दोन्ही आरोपीविरुद्ध गुरुग्राम सेक्टर 40 पण गुन्हा दाखल आहे आणि तिथे पण 376, 406, 328, 334 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. या प्रकरणानंतर तरी लग्नाळू मुलींनी आपला जीवनसाथी निवडताना अधिक काळजी घेणं गरजेचे आहे, अन्यथा असे अनेक लखोबा तयार होत राहतील आणि मुलींना फसवून त्यांचं आर्थिक आणि शारीरिक शोषण करण्याचा यांचा गोरखधंदा असाच सुरू राहील.
गोविंद वाकडे, न्यूज 18 लोकमत, पिंपरी चिंचवड. आणि आता बातमी